मरा मेरा स्वतः स्वतः नाही का खातात मस्त वाटत मस्त काय वाटत आईने पाहिलं ना तर मारेल मला धरून काय आणि भूक कशी काय लागली आज लवकर इतक्या ग आज डबा खाल्ल्यानंतर आमच्या पीटीचे दोन पिरियड होते ना त्यात परत सरांनी आमचे खो खोची प्रॅक्टिस घेतली त्यामुळे जे काही खाल्लेलं ना ते सगळं जिरलं मी परत भूक लागली का समीरा आज नेहमीच्याच रस्त्याने आलात ना तुम्ही म्हणजे काय हो अजून कुठचा रस्ता नाही नाही हा भेटला ना कोण तो जयदीप काका भेटला ना आज हो कुठे भेटला म्हणून विचारलं शाळेच्या बाहेर हो शाळेच्या बाहेरच भेटणार पण स्वानंदी नव्हती का बरोबर तुझ्या तुम्ही काय करत होता तिकडे तुम्ही काय झालं आमच्या दोन शेवटचे पिरियड होते ना तर त्यावेळेला बाईच नाही आल्या म्हणून आम्हाला लोक सोडून दिलं तर मग मी हिची वाट बघत बसलेली बाहेर तितक्यात मन आली आली मग दोन तीन मिनिटाने जयदीप काका आला हो का हो आणि मग काय काय बोलला तुमच्याशी तो काही विशेष नाही काहीतरी बोलला असेल ना काहीतरी गप्पा मारल्या असतील माझ्याबद्दल बोलला असेल मयू काकाबद्दल बोलला असेल हा बोलला ना मग काय बोलला काय नाही बोलला मग अगं तो म्हणाला की मयू काका आणि मी एकदम खास मित्र आहोत आम्ही दोघं बिझनेस करतो हो का आणि माझ्याबद्दल काय बोलला तुझ्याबद्दल काय बोलणार सरळ फोनच लावला ना त्याने तुला अरे हो मी विसरले खरंच की काहीच नाही बोलला ना बाकी ठीक आहे आणि चॉकलेट कुठलं दिलं इम्पॉर्टंट ए वेळे इम्पॉर्टंट नाही इम्पोर्टेड कळलं का ए मी पण ते खाल्ला मस्त होत छान होत ना अरे जो उठतो तो मला टोकतो आजपर्यंत कोणाची हिंमत झाली होती डॉक्टर अभयला टोकण्याची आणि आज हा सर्दी झालेला माणूस मला सांगतो की मी वाचेन का म्हणून आजपर्यंत या हाताने अनेक सक्सेसफुल ऑपरेशन्स केले आहेत अजूनही माझे पेशंट मला विसरलेले नाहीये खोटं वाटतंय तुम्हाला की तुम्ही सगळे त्या वृंदाबाईंना सामील आहात सगळे त्या वृंदाबाईंना सामील आहे ज्यांना म्हणा आता बोलवा ना वृंदाबाईंना त्या माझं काही वाकडं करू शकत नाही जेवायला येतं ना नाही भूक नाही मला दूध दे फक्त ग्लासभर नुसतं दूध पिऊन भूक भागणार आहे का थोडंसं काहीतरी खा वहिनी थांब थोडा वेळ कसा आहेस अभय बर आहे जेवत का नाहीयेस सांगितलं ना मला भूक नाही भूक नाहीये की असलेली भूक तू मारतोयस अरे असं कशाला करेन मी मयुरेश नाही स्वतःमधला एक चांगला डॉक्टर तू स्वतःच्या हातानं मारून टाकतोयस स्वतःचं उज्ज्वल भविष्य तू स्वतःच्या हातानं नासवतोयस तशीच स्वतःची भूक सुद्धा तू मयुरेश हे सगळं मी मोठ्या आनंदाने करत नाहीये अरे मग दुःखात तरी तू असं का करतोयस आणि मुळात इतकं कसलं मोठं दुःख आहे तुला अभय तुला कळतंय का
तू तुझ्या स्वतःच्या आयुष्याची ही जी काही वाताहत करतोयस त्याचं कळत न कळतपणे सगळं खापर माझ्या माथ्यावर फुटतंय. पण मयुरेश, मी तुला तसा कधीच दोष दिला नव्हता. अरे पण सगळेजण तसंच मानतायत ना भय. वृंदा मावशीच्या बाबतीत तू चुकलास हे माझं मत तेव्हाही होतं आणि आजही आहे. पण अभय, मी तुला तुझ्या एका चुकीची जाणीव करून दिली म्हणून तू तुझं सगळं करिअर बर्बाद करून घेणारेस का? आणि दुसरी एक गोष्ट, काळासारखं दुसरं औषध नाही त्याला अनुसरून मी वृंदा मावशीचा मृत्यू विसरलोय. तुझ्यावरचा राग, तुझ्यावरचे आरोप सगळं मी विसरलोय. पण तू मात्र अजूनही त्याच चक्रात अडकलायस. ह्याला काय अर्थ आहे? मयुरेश, तू बोलून गेलास म्हणून तू विसरू शकतोस. कारण ते शब्द तुझ्या तोंडातून बाहेर पडले पण तेच शब्द माझ्या कानातून आत शिरले माझ्या मनात आणि तिथेच ठाण मांडून बसले ते. तू केलेला आरोप माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर घेऊन फिरतोय. कसं विसरू सांग ना. अभय, मला मला इतकंच कळतं की तू तुझ्या फ्रस्ट्रेशनचा बाऊ करतोयस आणि त्याचा सगळा त्रास मला होतो. तू आता हा सगळा वेडेपणा सोडून दे आणि नव्यानं प्रत्येक गोष्टीची सुरुवात कर. अभय, चल उठ. आज जेवायला मी तुझी वाट बघतोय. वहिनी, खूप भूक लागली. मी कपडे बदलून येतो, तू आम्हा दोघांसाठी जेवायला वाढ. कम ऑन. बघितलं आता तरी काही प्रॉब्लेम नाही आहे की नाही. मयुरेशच्या मनात काही नाही आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या डोक्यातले हे सगळे विचार आहेत ना ते काढून टाका. सगळं व्यवस्थित होईल. कळवण्यास अत्यंत दुःख होते की फक्त एवढंच. पण पूर्ण मिस कधी आलास? मी मगाशीच आलोय ग, बाहेर दादाशी बोलत होतो. एवढं काय बघतोस त्या मोबाईल मध्ये? कस्तुरी, मला एक विचित्रच मेसेज आलाय अग. विचित्र म्हणजे? हो, हे बघ ना. कळवण्यात अत्यंत दुःख होत आहे की हे काय पुढे काहीच नाहीये? हो, काहीच दिलं नाहीये. याचा अर्थ काय घ्यायचा? नाही, कदाचित मला चुकून फॉरवर्ड झाला असेल हा मेसेज. हो, शक्यता आहे म्हणजे. आणि हा नंबर पण ओळखीचा वाटत नाही ग. एनिवे, मला फारसं डिस्टर्ब होऊन चालणार नाही. उगाच कुणीतरी मस्करी करत असेल माझी. बरं कस्तुरी, मला भूक लागली, जेवायला वाटत. हो, मी पानं घेते पण तू फ्रेश तर वादी. हो होतो. हा हा मोबाईल तुझ्याकडे ठेव आणि परत जर असा मेसेज आला ना तर रिप्लाय कर. म्हणावं की पूर्ण वाक्य पाठवत जा. गाळलेल्या जागा भरण्यात का वेळ नाही आमच्याकडे. येस. हे असले खेळ जयदीप शिवाय कोणीच करू शकत नाही.
पण हे मयुरेशला कोण समजवणार? या जयदीप बांदलच्या नावाचं एक चांगलं हत्यार गावलंय मला. हा सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या जीवावर उठलेला दिसतोय. मी मागेन ती किंमत द्यायला तयार होणार, फक्त याला माहिती पुरवत राहायला लागणार. आता कशा त्या अधिकाऱ्यांच्या घराच्या चिंधड्या उडवतो मी ते बघाच. मयुरेश अधिकारी, रोज या SMS चा पुढचा एक एक शब्द तुम्हाला पाठवत राहणार. आणि ज्या दिवशी या SMS ची सगळी वाक्य कंप्लीट होणार, त्या दिवशी तुमची हॅलो. हां अभय, आकाश बोलतोय. कसं वाटतंय आता? एखाद्या निर्जन बेटावरती एकटं असल्यासारखं वाटतंय. असा हा एकाकी. अभय, आज नर्सिंग होममध्ये जे काही झालं त्याबद्दल आय एम सॉरी यार. आकाश अरे, तू मला मारलंस, पण त्या क्षणी मला भानावर आणण्यासाठी ते करणं भागच होतं रे. आकाश, वृंदा मावशीचा गिल्ट ही एक घसरगुंडी आहे, आणि मी पार रसातळाला पोचल्यानंतरच ही घसरगुंडी थांबणार आहे. हे बघ, असं काहीही होणार नाहीये. तू असं म्हणून आम्हा सगळ्यांवर अविश्वास दाखवतोयस. आकाश, मला कळतं रे. अरे, तुम्ही सगळेजण माझं भरकटणारं तारू सावरण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताय, पण माझा प्रॉब्लेम असा आहे की मी तुमचे हे प्रयत्न फक्त पाहू शकतो, त्यांना रिस्पॉन्ड नाही करू शकत. अभय, पेशंटला फक्त औषधोपचारांची गरज नसते. पेशंटची स्वतःची विलपॉवर सुद्धा खूप स्ट्रॉंग असावी लागते. डॉक्टर अभय आता पेशंट अभय आहे, आणि हा पेशंट अभय तुझ्या संयमाची परीक्षा बघतोय. संयम? मला त्याची सवय रोजच्या रोज घरच्या घरीच होत असते. बाय द वे, आईला कळलंय चिन्मयच्या प्रेग्नन्सीबद्दल? ओ नो. मग काही नाही, खूप थयथयाट केलाय तिने. तिला घराबाहेर काढायला निघाली होती, मी तिचा हात धरून बाहेर जातो असं म्हणल्यावर गप्प झाली. पण नाही, ती स्वस्थ नाही बसणार. छळणार तिला, घालून पाडून बोलणार, काळजी वाटते मला. चिन्मयची न्यूज अशी अनपेक्षितपणे त्यांच्या समोर येणं हा त्यांच्यासाठी मोठा शॉक आहे. शिवाय ही बातमी तुम्ही त्यांच्यापासून लपवून ठेवून लग्न केलं हे तर आहेच, आणि त्यांचा राग स्वाभाविक आहे. आपण त्यांचा राग निवळेपर्यंत वेळ देऊया. आकाश, चिन्मयी समजूतदार आहे. इतक्या दिवसाच्या सहवासानंतर तिलाही त्यांच्या स्वभावाची कल्पना आली असेलच. ती करेल त्यांचा राग शांत. लेट्स होप असंच होईल, बट आय एम नॉट शुअर. Anyway, तू आराम कर, बोलू नंतर. काळजी घे. बाय, गुड नाईट. बाय. झाले मित्राशी गप्पा? हां. कसे डॉक्टर अभय?
कळतंय पण वळत नाही अशा फेजमध्ये. झोपला शुभानंद? कधीच. तुमच्यासाठी एक निरोप दिलाय त्याने. बाबांना म्हणावं आता सगळ्या चिंता सोडा आणि झोपा. कठीण आहे. आई जर का अशीच अतिरेकी वागत राहिली तर सगळंच अवघडून बसेल. कोणी सांगावं, एक ना एक दिवस त्या बदलतीलही. तो दिवस उजाडेल तेव्हा उजाडेल, पण तोपर्यंत काय. संघर्ष अटळ आहे ना. असू दे. समोर येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला तोंड देण्याची तयारी आहे माझी. तुम्ही माझ्या बरोबर आहात ना, एवढं पुरेसं आहे माझ्यासाठी. काय झालं? अभय करेक्ट बोलला होता तुझ्याविषयी. समजूतदारपणा हे तुझं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. तुझे केरवारे सुरू झालेत म्हणजे बहुतेक सगळी आपापल्या कामाला गेलेली दिसतात. हो म्हणजे हो. मुली झोपल्यात अजून, कारण त्यांना सुट्टी आहे शाळेला. आणि अभय तुझं काय? काय गप्प काय झालीस? तयारी करतोय का निघायची? कसत काय दादा, अजून उठले सुद्धा नाहीयेत. अंथरुणाबाहेर पडलेले आहेत अजून. आता हात धरून त्यांना उठवायचं का कळतच नाहीये मला. वेळ आलीच तर तेही करायला हवं तुला. दादा त्यांची मानसिक स्थिती अतिशय नाजूक झाली. परवा काय घडलं ते बघितलं ना तुम्ही, काय अवस्था होती त्यांची. मला तर असं वाटतंय की जरा एक दिवस विश्रांती घेतली ना तर बरं वाटेल त्यांना. महाराज जे जे काही सोपवत आहेत आपल्यावरती, ते पेलण्यापलीकडे आपल्या हातात काही पर्याय उरलाय का? पण एक लक्षात ठेव सरिता, तू जेवढा आधार देशील त्याला तेवढं त्याचं परावलंबित्व हे वाढत जाईल. तेव्हा आधार द्यायचे नाही, आता आधार काढून घेण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी मन घट्ट कर, तयार कर. आपलं मन असताना ते हट्टी गुरासारखं असतं. काही वेळेला दया माया सगळं बाजूला ठेवून त्याला वेसण घालावी लागते. जा सरिता, त्याला जाऊन उठव, हाताला धरून उठव. दादा मी उठवत होते त्यांना मगाशी, पण मला म्हणाले की एक दिवस गेला नाही तर काय जगबुडी होत नाही. आणि खरं आहे म्हणजे रात्रभर झोप नाही आहे त्यांना, तळमळत होते. आत्ता पहाटे पहाटे डोळा लागला त्यांचा. एक दिवस विश्रांती घेतली तर बरं वाटेल त्यांना. डॉक्टर पेशामध्ये झोपेचं विश्रांतीचं कोड कौतुक करत नसतात. आजवर त्यांनी असं कधी केल्याचं मला तरी स्मरत नाही. पहिल्यांदा तू सरिता एक काम कर, त्याच्या चुकीच्या वागण्याला पाठीशी घालणं हे थांब. त्याला हे कळत नसेल तर त्याला जरा खडसावं, त्याला आपल्या कर्तव्याची जाणीव करून दे. घर कसं रोज झाडून बसून लख चकचकीत ठेवतेस, मनाचं काय? तुझ्या नवऱ्याच्या डोक्यातली ही जळमट जी आहे ती काढून टाकण्याची जबाबदारी तुझीच आहे सरिता. तर एक काम कर, आधी मुलींना उठव, त्यांना सांग त्यांचं आटपलं रे आटपलं की ताबडतोब जाऊन आपल्या बाबांना उठवा. त्या दोघींवरची माया त्यांना निश्चित त्या अंथरुणातून बाहेर काढेल. बघते, एवढा केअर काढते आणि मग उठवते त्यांना.